नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत खमंग मासवडी। तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राइब अवश्य करा। तर यासाठी लागणारे साहित्य आहे 1 वाटी वाळलेला कांदा, धने अर्धी वाटी, खडे मसाल्यांमध्ये चक्री फूल, दगडी फूल, बडी विलायची, 5-6 लवंगा आणि 5-6 मिऱ्या आणि 1 चमचा लाल तिखट, 2 वाटी तीळ, मीठ, लसणाच्या 5-6 पाकळ्या। आता आपण चूल पेटवून घेतलेली आहे, त्यावर आपण एक लोखंडी तवा टाकलेला आहे। आपण वाळलेला कांदा भाजून घेणार आहोत। तुमच्याकडे जर वाळलेला कांदा उपलब्ध नसेल तर तुम्ही ओला कांदाही घेऊ शकता। 2-3 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घ्यायचे। वाळलेला कांदा घातल्यामुळे मासवडी 2-4 दिवस छान टिकते। तर आपण हा कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे। थोडंसं तेल टाकलेलं आहे, तेलामुळे आपला कांदा लवकर भाजला जातो। आपण कांदा काढून घेणार आहोत। आता आपण धने भाजून घेणार आहोत। शेंगदाण्याप्रमाणेच थोडेसे डाग पडेपर्यंत धने आपण भाजून घेणार आहोत। भाजताना धन्यांचा छान घमघमाट सुटतो। तर आपले धने छान भाजलेले आहेत, आपण धने काढून घेऊ। आता आपण मसाले तव्यामध्ये टाकून घेणार आहोत। आपणाला जास्त भाजायचे नाही, थोडेसे त्यांना कडक करायचे आहेत। तसेच यामध्ये आपण लसणाच्या 10-12 पाकळ्या त्याही घालून घेणार आहोत। थोडंसं भाजल्यामुळे त्याचा कच्चा वास कमी होतो। तर आपले मसाले आपण काढून घेणार आहोत। आता आपण तीळ भाजून घेणार आहोत। तिळाचा छान तडतड आवाज यायला आहे। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूटही घालू शकता। तिळाला थोडीशी कडवट चव असते। शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे त्याची चव बॅलन्स होते। आता आपण अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, तेही भाजून घेणार आहोत। लालसर होईपर्यंत आपण त्याला भाजून घेणार आहोत। आपलं खोबरं छान भाजलेलं आहे, आपण काढून घेणार आहोत। आता मासवडीचं आवरण तयार करण्यासाठी आपण 2 वाटी डाळीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, त्यात थोडंसं लाल तिखट, चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर हळद टाकून ते छान घट्टसर तिंबून घेणार आहोत। पाणी एकदम टाकायचं नाही, आपण थोडं थोडं पाणी टाकणार आहोत। हे पीठ आपण घट्टसर तिंबून 5 मिनिट रेस्ट करायला ठेवणार आहोत। तोपर्यंत आपण सगळ्या भाजलेले जिन्नस मिक्सरमधून काढून सारण तयार करणार आहोत। जास्त बारीकही नाही व जास्त मोठाही नाही, असं मध्यम आपल्याला सारण तयार करायचं आहे। तर आपलं सारण तयार आहे। आता आपण एक पातेलं चुलीवर ठेवू व त्यात 1 ते 1.5 लिटर पाणी ओतणार आहोत। आता आपण एक स्वच्छ कपडा घेतलेला आहे। तिंबलेल्या पिठाचे आपण गोळे करून घेणार आहोत। सर्व पिठाचे आपण गोळे बनवून घेणार आहोत। आता थोडीशी पिठी लावून आपण तो गोळा पुरीपेक्षा थोडासा मोठा आकाराने लाटणार आहोत। जास्त जाडही नाही व जास्त पातळही नाही, असं आपण त्याला लाटून घेणार आहोत।
त्यावर आपण सारण टाकणार आहोत. तर 2-3 घड्या घालून आपण त्याला दाबून घेणार आहोत. आता कपड्यामध्ये घालून आपण त्याला दाबून घ्यायचं आहे. माशाप्रमाणे आकार दाबत दाबत द्यायचा आहे. माशाप्रमाणे आकार असल्यामुळेच याला मासवडी असे म्हणतात. खेडेगावामध्ये पाहुणे वगैरे आले की हमखास मासवडी केली जाते. नॉनव्हेज वगैरे खात नसतील तर तिथे हमखास मासवडी हा पदार्थ बनवला जातो. आपण आणखीन एक लाटी घेतलेली आहे, तीही लाटून त्यात सारण भरून अतिशय चविष्ट लागते. बाकरवडी ह्याच कुळातील एक पदार्थ आहे. बाकरवडी गव्हाच्या पिठाची किंवा मैद्याची बनवली जाते व हे चणा डाळीच्या पिठाच्या मासवडी बनवली जाते. आता आपण यावर सारण टाकलेलं आहे. आपण ही वडी दुमडून दाबून घेणार आहोत. छान यालाही आपण माशाप्रमाणे आकार देऊ. कपड्यामध्ये घातल्यामुळे त्याला व्यवस्थित छान आकार देता येतो व व्यवस्थित दाबले जाते. आपल्या सर्व मासवड्या तयार झालेल्या आहेत. आता आपण त्यांना वाफवून घ्यायचं आहे एका चाळणीमध्ये. तर चाळणीला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत, त्यामुळे मासवड्या त्याला चिटकणार नाहीत. ही चाळणी आपण पातेल्यावर ठेवणार आहोत. त्यात आपण 1 ते 1.5 लिटर पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. सर्व वड्या आपण व्यवस्थित चाळणीमध्ये मांडणार आहोत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इडली पात्रामध्येही या वड्या वाफवू शकता. 15 ते 20 मिनिटात ह्या वड्या छान वाफल्या जातात. पंधरा ते 20 मिनिट झालेले आहेत. आपल्या वड्या छान बनलेल्या आहेत. आपण एका ताटामध्ये या वड्या काढून घेणार आहोत. छान कलरही छान आलेला आहे. तोंडाला अगदी पाणी सुटलेलं आहे. ह्याबरोबर खाण्यासाठी आपण रस्साही बनवू शकतो. त्याची रेसिपी मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवीन. तर आपण एक वडी कट करून दाखवणार आहोत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही या वड्या तळूनही खाऊ शकता किंवा अशाही खाण्यास छान लागतात. तर असा हा पारंपरिक पदार्थ नक्की ट्राय करून पहा व आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया तर एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मजेत रहा. धन्यवाद.